आजचा दिवस खूप खास आहे कारण आपण आज जातोय मुमरा देवीला. साडेसातशे पायऱ्या चढून या देवीचं दर्शन आज आपल्याला घ्यायचंय. मी एकटी जात नाही आहे, आपल्याबरोबर आहे तुमच्या सगळ्यांची आवडती आणि लाडकी रुपाली भोसले. आणि सुंदर दिसतीये ती ॲज ऑलवेज. थँक यू. सो रुपाली, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साडेसातशे पायऱ्या आहेत या आणि देवीचं दर्शन घ्यायचं. पण इथे एक गोष्ट मला आवर्जून सांगायला आवडेल. नवरात्रीचे 9 दिवस रुपालीचे उपवास आहेत. हो. आणि त्याच्यात ती आता जाणार आहे वरती. सो सगळ्यात आधी किती एक्सायटेड आहेस आणि कसं वाटतंय? खूप एक्सायटेड आहे. आणि नवरात्रीतले 9 दिवस हे उपवास करायचे आणि त्यात देवीला जाऊन ओटी भरायची देवीची, हे कुठेतरी प्लॅनिंग सुरू होतं. आणि तितक्यात तुझा फोन आला की रुपाली असं असं आहे आणि आपण करायचं काय. सो मी एका पायावर तयार होते की चल. काल तुझा मेसेज आला की एवढ्या पायऱ्या, मी म्हटलं हा करूया. आणि इथे आल्यानंतर ते वाढलं. मला 400 वाटल्या होत्या पण त्या 750 आहेत. पण करूया चल. खूप एक्साइटमेंट आहे आणि आम्हाला जाणून घ्यायचं या देवीबद्दल. सुरुवात करूया आपल्या प्रवासाला इकडनं. चला बोला आपे बात की जय. चला या ब्रह्माच्युत शंकर प्रभृती. रुपाली देवीचं दर्शन घेऊन झालंय. 750 पायऱ्या सर करून वर आलो आपण. एवढी सुंदर देवी मी पहिल्यांदाच इकडे आले आणि फार भारी वाटलं बघून. कसं वाटतंय आता? खूपच छान वाटलं. जसं तू म्हणालस मी पहिल्यांदाच आले, तसं मीही पहिल्यांदाच आले. 750 पायऱ्या चढून आपण वर आलो. 780 एका मुलाने सांगितलं आपल्याला, त्याने घाबरवलं परत. 750 ते 780 झाले. पण आता छान वाटतं. इथे आल्यानंतर तो थकवा कम्प्लिटली निघून गेल्यासारखं वाटतंय. आणि अजून किती आहे, अजून किती जायचंय. आणि ते असतं ना की आपण पहिली पायरी चढायला लागतो, त्याच्यानंतर शेवटच्या पायरीपर्यंत देवीला भेटण्याची ओढ जी वाढत जाते ना, ती क्युरिओसिटी वाढते आणि एक्साइटमेंट होते. फायनली आपण पोहोचलो, दर्शन झालेलं आहे, ओटी भरलेली आहे देवीची. अगदी खरं आहे. आणि ट्रेननी प्रवास करते मी नेहमी, तर आपल्याला ट्रेनमधनं दिसते ही देवी. पण ही देवी इथे कशी आली आणि इतकी लोक आवर्जून प्रेमापोटी या देवीला भेटायला येतात, काय आहे या देवीचा इतिहास खूप जाणून घ्यायचा आहे. या मंदिराचे ट्रस्टी भगत दादा आपल्या बरोबर आहेत आणि माझा मित्र आणि या मंदिराचा पुजारी योगेश दादा सुद्धा आहे. स्वागत तुमच्या दोघांचं ही राजकीय मराठीमध्ये. आम्हाला जाणून घ्यायचं आहे देवीबद्दल. तुम्ही इतकी वर्ष या देवीची सेवा करताय, मुमरा देवी एक तर हे नाव कसं आलं आहे आणि काय कहाणी आहे देवीची आपल्या? हे बघा, ही मुमरा देवी हे नाव म्हणजे पुरातन काळापासून आहे. मुमरा देवी आतापासून आम्ही सेवा करत आलो. माझे वडील, माझे आजोबा त्यांच्यापासून सेवा करत आहेत. सुमारे 150 वर्ष झाली आमची फॅमिली सेवा करत आली. तुम्ही खालून वर पण पहिल्या पायरीपासून वर पण आलं, तुम्हाला एकदम निसर्गासारखं वाटलं असेल, ग्रीन वाटलं असेल. आम्ही जंगलाची पण तोड केली नाही, असं एकदम सिम्पल मंदिर आहे, साधं मंदिर आहे. आणि एकदम चांगलं वाटतं तुम्हाला दर्शन घ्यायला. लोक इथे पिकनिक म्हणून पण येतात आणि दर्शन घ्यायला पण येतात. इथले तुम्ही बघणार वरती मुमरा देवी आणि खाली नवदुर्गा. नवदुर्गा ही पुरा महाराष्ट्रातच नाही आहे तर मला वाटतं कुठे बाहेर पण नसेल. इंडियामध्ये असेल कुठे, एकत्र कुठेच नाही नवदुर्गा. म्हणून लोक नवरात्रीमध्ये आवर्जून इथे येतात. पण म्हणजे मग नवदुर्गा एका ठिकाणी कसं, म्हणजे कुठेच नाही आहे इथे का, कसं काय? स्वयंभू मूर्ती आहे. म्हणजे माझ्या आजोबांना स्वप्नात आली होती
बघा याची स्टोरी आहे एक जुनी, का आपण पुढे गेलो ना तिथे एक प्रवेशद्वार आहे, तिथून आगेची लोळ खालच्या लोकांना दिसायची. गावकर एक छोटासा गाव होता मुंब्रा म्हणून, त्या लोकांना जो दिसायची, लोकं बोलायचे का म्हणजे भूत आहे तिथे, अशी लोकं म्हणजे गावकऱ्यांची स्टोरी, त्या भूत आहे तिथे वरती. तर त्या टाईमाला नाना जबकर त्यांची स्वप्नात आली होती मुंब्रा देवी, त्यांनी स्वतः दर्शन दिलं होतं मुंब्रा देवीला. त्यांनी गावकऱ्यांना सांगितलं की बाबा असं मुंब्रा देवी म्हणून देवी आहे. गावकऱ्यांनी बोलत एकदा जाऊन बघू, जाऊन बघितलं तर मूर्ती अशीच होती. त्यानंतर गावकऱ्यांनी मंदिर बांधलं, नंतर तसं लोकांचे नवस पूर्ण होत गेले, तसे लोक गेले. म्हणजे मग मुंब्रा देवी स्वयंभू ही स्वयंभू आहे आणि मुंब्रा देवी ह्याच्या अगोदर ह्याचं नाव पारसेश्वरी, कारण की पारसिक टनल आहे ना, लोक पारसिक टनल म्हणजे फेमस होत्या टायमाला. बरोबर, पारसिक बोगदा. पारसिक बोगदा, तर लोक पारसेश्वरी म्हणून देवी बोलायचे पारसेश्वरी म्हणून. नंतर मुंब्रा देवी, मुंब्रा गाव म्हणून मुंब्रा देवी बोलायचे. रुपाली देवीचं दर्शन पण झालं या नवरात्रीच्या निमित्तानं. इतकं सुंदर वातावरण आहे आणि हे सगळं आपण बघतोय, फार प्रसन्न वाटतं इथे. आत्ता काय फिलिंग आहे तुला? खूप छान वाटतं अगं, म्हणजे मला पर्सनली हे सगळं खूप आवडतं. म्हणजे मग अशी तू बघितलंस मी तिथे उभं राहून पाणी पाहिलं मला ह्या, कारण आपण रोज सकाळी उठतो, सेटवर जातो, शूटिंग करतो, परत घरी येतो, ह्या अशा ना निसर्गाच्या सानिध्यात राहायचं मला वाटतं राहून जात आहे, विसरून गेलो आहे आपण. आणि असं बघितल्यानंतर असं वाटतं की हे तसंच तसं ठेवलं आहे ते खूप छान वाटतं. आणि ऑफकोर्स आपण देवीचं दर्शन घेतलं, प्रसन्न वाटतंय, शांत वाटतंय, खूप छान वाटतंय. म्हणजे आज नवरात्रीचा उत्सव सुरू आहे देवीचा, आणि त्यानिमित्ताने मला तू बोलावलंस आणि देवीची ओटी भरायला मिळाली मला, त्याचं खूप बरं वाटतं. पण ही जी देवी आहे ना, ही आपल्याला नेहमी पॉझिटिव्हिटी देत असते, म्हणजे एका संघर्षातनं उभं राहायची ताकद देत असते आपल्याला. चल असं यु नो एक टच करणं लागतं ते मिळत असतं. किती पॉझिटिव्हिटी मिळते तुला जेव्हा तू देवीकडे बघतेस? आई आहे ना शेवटी ती, म्हणजे आई कितीही काहीही आपण किती थकलो, किती असं म्हणलं की अरे नाही होणार, पुश करणारी ती आईच असते. मला वाटतं ती तिचीच इच्छा होती, तिनेच तिथे पुश जो दिला असेल ना, मला वाटतं तो तिनेच दिला. राईट फ्रॉम जेव्हा आपलं ठरलं की आपल्याला जायचं आहे, कालही तुझा जो मेसेज आला त्याच्यानंतरही की अच्छा काय करायचं मग विचारून बघते, पण ती तिची इच्छा अगं, तिच्या पुढे काही कोणाचं काही चालत नाही. पण रुपाली तुझ्या ना मी वेगवेगळ्या फेजेस बघितल्या आहेत असंही मला इथे हक्काने बोलायला आवडेल. म्हणजे बिग बॉसच्या आधीपासूनची आपली ओळख आहे, त्याच्यानंतर बिग बॉस झालं, त्याच्यानंतर आई कुठे काय करते, हे हा प्रवास ना तुझा, म्हणजे माणूस एक एक पायरी वर चढत जातो ना, ते मी तुला करताना बघितलंय. आणि आपल्यात ते विल पॉवर असल्याशिवाय ते नाही करू शकत, म्हणजे असं होतं की एक तर करतो किंवा नाही करत. सो ते आतमधनं येणं खूप गरजेचं असतं. काय सांगत असते रुपाली स्वतःला दरवेळी की आज मी इथे, उद्या मला तिथपर्यंत जायचं आहे? रुपाली खरंच तू म्हणालीस ते करेक्ट आहे की एक एक पायरी वर चढत असतो. आज पण आपण जेव्हा 780 पायऱ्या चढलो तेव्हा तोच विचार होता की अरे आपण हे कसं करतोय, कसं चाललं आहे. बिकॉज मी खोटं सांगत नाही, आता आई कुठे काय करते, ज्या सिक्वेन्समध्ये जो सिक्वेन्स चाललो आहे किंवा जो एपिसोड आम्ही शूट केले आता नाईटमध्ये, तेव्हा एक डान्स सिक्वेन्स शूट करायचा होता. मी नमिताला फोन करून सांगितलं की नमिता माझा गुडघा जाम गेला आहे आणि माझा हा हातसुद्धा कम्प्लिटली गेलेला आहे, म्हणजे तो आय डोंट नो, कारण बऱ्याच गोष्टी चालू आहेत बॅक टू बॅक. म्हणाली की ओके ठीक आहे नको हे करू. सो काल नमिता जेव्हा सेटवर आली, नाईट शिफ्ट सुरू होती आमची, म्हणाली कसा आहे का गुडघा, मी म्हणलं ओके ठीक आहे, म्हणजे आय कॅन पुल इट ऑफ असं. आणि आज जेव्हा तो चढत होते ना त्या 780 पायऱ्या, तेव्हा मी तेच विचार करत होते की तो आता कुठे गेला असतो. हो, सो यु नो दिस इज समथिंग इज नेव्हर गिव्ह अप ॲटिट्यूड हा कायमच मी ठेवत आलेले आहे, कारण माझ्या जबाबदाऱ्या वेगळ्या आणि त्या पूर्ण करण्यासाठी मला थकून चालणार नाही, मला बास झालं सॅटिस्फाईड होऊन चालणार नाही की बस एवढंच हवं होतं, नाही, मला अजून खूप गोष्टी अचीव्ह करायच्या आहेत माझ्यासाठीपेक्षा. मला मी ज्यांच्याबरोबर आहे, आई बाबा भाऊ, त्यांच्यासाठी खूप गोष्टी अचीव्ह करायच्या आहेत. त्यांना एक काय म्हणतात त्याला, स्वप्नातलं एक आयुष्य जे मी कायम स्वप्न बघत आलेले, तसं आयुष्य देण्याचा प्रयत्न असतो आणि तरी कायम छान आनंदी सुखी राहावं असा प्रयत्न असतो. सो मला असं वाटतं की तो ॲटिट्यूड आणि ती जबाबदारीची जाणीव सतत असली आहे, म्हणून जर मला वाटतं हा घोडा अजूनही धावतो आहे. म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये येणारी पहिली देवी म्हणजे आपली आई असते, जी आपल्याला म्हणजे ती आपल्यासाठी खूप बघते सुद्धा आणि आपल्यालासुद्धा खूप बघायला लावते, आपल्याला ती योग्य मार्गावर आणते. म्हणजे कुठेही असं होत नाही कधी की हे मला करायचं नाही आणि आईने त्याला पाठीमधले कर,
हे असं असतं. आणि तू दर मुलाखतीमध्ये म्हणा खूप भरभरून जसं संकेतबद्दल बोलतेस आईबाबांबद्दलही हो, म्हणजे आत्ता सुद्धा बघ ना, आत्ता सुद्धा देवीची ओटी झाली वगैरे सगळं झालं, क्युरिओसिटी होती की कुठून काय म्हणजे प्रवेशद्वार बघायचं का. मग दादांनी सांगितलं की इथे बाजूला त्यांचा भाऊ आहे आणि मला सिरियसली सांगले, खोटं नाही सांगणार का, कारण कॅमेराज आहेत आणि तुम्हाला इंटरव्ह्यू करते, तुला माहिती आहे माझ्या फिलिंग्स कसे आहेत. मी ते बघताना मला असं वाटलं की अरे जसा तू तुझ्या बहिणीच्या पाठीशी उभा आहेस किंवा बरोबर आहेस तसं संकेतला कायम तसं ठेव किंवा मला त्याच्या बरोबर कायम ठेव. आणि मी त्याच्याकडे ना बघत असताना मला थोडेसे डोळे पाणावले. मला मी तुला म्हटलं वळल्यानंतर की मला संकेत आठवला. सो कुठे कायमच ते असतात अगं. पण रुपाली आईची कोणती शिकवण आहे किंवा आईने सांगितलेली एखादी गोष्ट म्हणा की एखादा मुद्दा जो कायम रुपालीच्या लक्षात असतो, आज कोणता सांगशील या नवरात्रीच्या निमित्तानं? आई मला वाटतं ज्या पद्धतीने आईने घर जोडून ठेवलं आहे, ज्या पद्धतीने आम्हा तिघांना जोडून ठेवलेलं आहे, मग ती कुठलीही गिव्हन सिच्युएशन असू देत, कुठलीही परिस्थिती असू देत, म्हणजे आज ज्या पद्धतीने राहतो आम्ही किंवा ज्या पद्धतीचे आहोत आम्ही, तिथे ऑफकोर्स काही वर्षांपूर्वी नव्हतो. आणि मला असं वाटतं की तुझ्यापेक्षा जास्त चांगलं कोणाला माहीत नाही, कारण मी ओपन इंटरव्ह्यूज दिलेले आहेत, माझं काही असं बंद पुस्तक नाही आहे. इट इज ओपन बुक फॉर एव्हरीबडी आणि त्यांना सगळ्यांना माहिती आहे प्रवास माझा. सो मला असं वाटतं की पण त्या सगळ्या परिस्थितीत आई ज्या जिद्दीने उभी राहिली आणि ज्या जिद्दीने तिने घर बांधून ठेवलं आहे आणि डिवाईड अँड रूल ही पॉलिसीच नाही आहे आमच्याकडे आणि माणूस की सतत एक जपून ठेवणं नातं आणि आपल्या माणसांसाठी कायम एक म्हणतात ना रॉक सारखं उभं राहणं, हे जे काही आईने घडवलेले संस्कार आहेत त्यामुळे मला असं वाटतं की कुठेही हलत नाही. हलतो माणूस म्हटल्यानंतर थोडंसं हलायला होतं कधीतरी, पण ते थोड्या वेळासाठी होतं, अगदीच असं अरे नाही असं वगैरे एवढं हलणं होतं फक्त. पण मला वाटतं की दॅट सपोर्ट आईकडनं आणि मला, म्हणजे तू म्हणालीस की एक एक आई असते, एक देवी असते आपली किंवा काय, माझ्या घरात तर म्हणजे बाबाही त्याच पद्धतीने आहे, त्यामुळे मला वाटतं त्या दोघांनीही जसं लक्ष्मी नारायण म्हणू शकतो आपण किंवा त्या पद्धतीने त्यांनी त्या पद्धतीने आम्हा दोघांना घडवलं. आणि मला असं वाटतं की मी कुठे थोडीशी अशी डाऊन झाली की ते लगेच येतात असे टू बूस्ट माय मोराल आणि की अरे ठीक आहे ना, काय चल पुढे चल असं वगैरे म्हणणारी ती लोक आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की रुपाली कुठेतरी थांबली, अरे कुठेच नाही आहेस तू, का नाही आहेस तू, हा प्रश्न कधीच तुला पडला नसेल, कायम काहीतरी सुरू असतं दिवसेंदिवस ना. म्हणजे जसजसं एक एक पायरी तू चढतेस, तुला हवी असणारी किंवा तू बघितलेली सगळी स्वप्न मी पर्सनली बघते तुला पूर्ण करताना. पण हे सगळं सोपं नव्हतं रुपाली, मला माहिती आहे आधी स्ट्रगल खूप झाला आहे बिग बॉस मिळायच्या आधी खूप, म्हणजे एक अशी परिस्थिती जेव्हा आपल्याकडे काही नव्हतं आणि एक आत्ता अशी परिस्थिती हळूहळू करून आपण सगळं अचीव्ह करतो आहे. जेव्हा मागे वळून बघतेस तेव्हा स्त्री म्हणून स्वतःबद्दल किती आदर, किती प्राऊड फिलिंग असतं? खूप छान वाटतं, म्हणजे स्त्री म्हणून तर वाटतंच वाटतं. मला कधीच मुलगा व्हायचं नव्हतं, म्हणजे अरे यार माझ्या आईवडिलांचा मुलगा नाही नाही मुलगीच आहे. आणि माझ्या आईवडिलांना मी मुलगी असण्याचा अभिमान आहे, मुलगी असून हे सगळं करते याचा अभिमान आहे की आमचा हा पोरगा आहे असं वगैरे काही असं नाही. आणि खरंच खूप छान वाटतं, ग्रॅटिट्यूड आहे या सगळ्या गोष्टींसाठी की देवाने मला निवडलं यासाठी, म्हणजे मी आईवडिलांची सेवा करू शकते, आईवडिलांना सुखी काय म्हणणार, मी काही एवढी मोठी नाही आहे की त्यांना सुखी वगैरे, पण त्यांना चार आनंदाचे क्षण देण्यासाठी देवाने माझी निवड केली. आणि मला असं वाटतं की मी भाग्यवान आहे की मला त्या गोष्टी करायला मिळतात, त्यांची सेवा करायला मिळते. आणि मला असं वाटतं की त्यांची सेवा करणं, आईवडिलांची सेवा करणं हे सगळ्यात मोठं पुण्य आहे. आणि ते कुठेतरी मला त्यांचे, मला तोंडावर कदाचित ते म्हणणार नाहीत पण तरी दोघांमध्ये मधलं बोलणं किंवा काय असताना जे बोलत असतील किंवा काय त्यांच्या तोंडून निघत असतील ते मला असं वाटतं की ते आशीर्वाद मला माझ्या कामातनं तुम्हाला दिसते मी किंवा अजून काही गोष्टी अचीव्ह करताना दिसत असेल त्यावेळेला मला वाटतं की ते त्यांचे आशीर्वाद आहेत जे मला पावलोपावली अनुभवायला मिळतात. आणि मागे वळून बघताना मी हेही म्हणते की देवाचे आभार मानते की हा सगळा प्रवास तू मला करायला लावलास आणि माझ्या आयुष्यातला हा प्रवास तू घडवलास, त्याच्यामुळे कदाचित मी कुठेतरी खूप काय म्हणतो हेडस्ट्रॉंग झाले, कुठेतरी खूप माणूस म्हणून कसं उभं राहावं, खचू नये आणि स्वतःवरचा विश्वास कुठे ढळता कामा नये. आणि जसं मी ना एका टॉकमध्ये असं म्हटलं होतं की
मी असे सहज चालले होते त्या इंटरव्ह्यूसाठी आणि मी म्हटलं अरे यार काय बोलायचं बरं आता काय प्रवास सांगायचा आणि काय स्ट्रगल सांगायचा तर मी चालले होते तर मला ही खूप सवय आहे तुला माहिती आहे की मला स्वतःशी पण बोलायची सवय आहे गाडीतल्या बाप्पाशी बोलायची सवय सो मी समजलं मी जस्ट असं स्पेलिंग सगळं हे करत होते म्हणलं अरे हां FAIL फेल म्हणलं हां फेल सो फेल्स मी गाडी चालवताना करत होते हा इथनं ते कुठल्या तरी एका डेस्टिनेशनपर्यंत जायचं होतं सो मी गाडी चालवतो FAIL असं सगळं चाललं होतं सो वी स्पेल FAIL इज फेल ओके बट रिमेंबर इट इज ओके टू फेल इन लाईफ इट इज ओके टू फेल इन लाईफ बट रिमेंबर यू कॅन फ्लाय अगेन इन लाईफ सो हा ॲटिट्यूड आणि हा अप्रोच घेऊन मी सकाळी उठते की ठीक आहे ना ओके नाही झालं फेल झालं ओके ठीक आहे बट आय कॅन फ्लाय अगेन ॲब्सोल्युटली देवीची ही वेगवेगळे गुण आहेत ती कठोर असते ती शांत असते आपण म्हणतो ना ती की आपल्याला कोणत्या रूपात कोणत्या गुणात भेटेल हे सांगता येत नाही रुपाली अजूनही असं वाटतं का तुला की कोणता तरी देवीमधला एखादा गुण आपण जो तुझ्याकडे कमी आहे किंवा तो नाही आहे जो तुला तिच्याकडनं घ्यायचा आहे स्वभाव गुण म्हणूया आपण तर कोणता सांगशील देवीचा गुण तिच्या स्वभावातला एखादा गुण मला असं वाटतं की जरी ती कठोर असली रागीट असली जसं तू म्हणालीस ती प्रत्येक गुण आहे तिच्यामध्ये आणि इथे येणारा प्रत्येक जो तिचा भक्त आहे किंवा प्रत्येक जो माणूस आहे तो कुठल्या वेगळ्या भावनेने कशाने कुठल्या वाईजने आला आहे हे आपल्यापेक्षा तिला जास्त माहीत असतं की तिथे आपल्याला दोनच डोळ्यात तिला हजारो डोळे आहेत त्यामुळे माझा तो गुण नाही आहे मला जर वाईब एखादी खटकली तर मी हजार पावलं लांब जाते सो मला वाटतं की तो गुण देवीने कुठेतरी द्यावा असं मला वाटतं पण नाही दिला तरी चालणार आहे मला रुपाली पण तू देवीची आत्ता पूजा केलीस ओटी भरलीस देवीची आत्ता जर मी तुला या क्षणी सांगितलं की मनातली एखादी गोष्ट तिला सांग किंवा व्यक्त हो आज काय अगं बाई मनातली गोष्ट तू देवीला जी काही ती सांगितली आणि मला असं वाटतं की जसं ज्या ज्या गोष्टी मी फार मनोभावे बाप्पाला म्हण किंवा कुठल्याही कारण मला माहीत असतं की मी ते माझ्यासाठी मागत नसते आणि तिची ती तिला काळजी की त्या सगळ्या गोष्टी कशा मार्गी लावायच्या आणि कशा प्लेस करायच्या सो मला वाटतं की जे तिला सांगितलं होतं किंवा जे बाप्पाला सांगितलं होतं आणि जे मी सारखं सांगत असते मला वाटतं ते त्यांच्यापर्यंत पोचलं आहे आणि पोचतं आहे सो आय थिंक एक गोष्ट एक पूर्ण झाली आहे आता बघू दुसरी गोष्ट आहे दुसरी गोष्ट भावाला सांगितली ॲब्सोल्युटली आणि आता आम्ही वाट बघतोय ती गोष्ट आमच्यापर्यंत येण्याची रूप एक गोष्ट तिला धन्यवाद दिलाय दुसरी तिच्या भावाला सांगितली हा आता त्या भावाला लोक मिळून ठरवतील पण रुपाली थँक्यू सो मच थँक्यू तू इथवर आलीस इतकं छान दर्शन झालं आणि बऱ्याच गप्पा झाल्या खूप हळव्या गप्पा थोड्या दिवसात मी दरवेळी तुझ्याशी बोलते ना मला तू एक म्हणतो ना की एक माणूस आपल्याला इन्स्पायर करू शकतो किंवा त्या माणसाचा प्रवास आपण बघितला की आपल्याला वाटतं की यार ही खरं सांगते मला जे काय सांगते दरवेळी जाणवतं नवरात्रीच्या निमित्ताने फार भारी वाटलं हे सगळं माहिती करून सो मच ऑल द बेस्ट तुला पुढच्या सगळ्या प्रवासासाठी 3 वर्षात मी जेवढी तुझी स्वप्न पूर्ण होताना बघितली अजून तशीच मला पुढे बघायची थँक्यू दर्शन आणि ऑल द बेस्ट भेटूया आपण म्हणजे मला तुझे आणि राजश्रीचे आभार मानायचे आहेत की तुम्ही वेळात वेळ काढून मला इथपर्यंत घेऊन आलात आज नवरात्रीच्या निमित्ताने मला देवीची ओटी भरता आली आणि दर्शनाला भेटता आलं दर्शन भेटत नाही हल्ली पण दर्शनाला भेटता आलं आज छान गप्पा झाल्या आणि कारण तुझ्याशी बोलताना ना फार इनिबिशन्स नसतात किंवा हातचं राखून पॉलिटिकली डिप्लोमॅटिकली उत्तर मला देता येत नाही जे असतं ते मी फार स्पष्ट बोलते मग ते काही काही जणांना असं वाटतं की अरे इतकं नसतं बोलायचं बट दॅट इज हाव आय एम आणि मला असं वाटतं की ते तुझ्याशीच होऊ शकतात सो थँक्यू सो मच थँक्यू